जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे �ji क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे तो खूप जबरदस्त होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे। तो मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं जे काही मटेरियल आहे ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, आणि जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून मटेरियल काय डाउनलोड करण्यास अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे, आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड लपलेला आहे। आणि मित्रांनो, आजच्या म्हणजे अलाइट मोशनची शेक इफेक्ट प्रीसेट लिंक, नंतर बीट बुकमार्क आणि मटेरियल हे तिन्ही पण एकाच लिंकमध्ये लॉक आहे। त्यामुळे तुम्ही आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा, आणि म्हणजे पासवर्ड शोधून तुम्ही मटेरियल ते ओपन करून घ्या। तर मित्रांनो, जर तुम्हाला एडिटिंग विषयी काय अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की भावा माझा असा प्रॉब्लेम आहे। तर मित्रांनो, त्याची तुम्हाला रिप्लाय 100% भेटून जाईल, त्यामुळे तुम्ही नक्की इंस्टाग्रामला मेसेज करा। तर मित्रांनो, आता आपण थोडा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करण्याअगोदर आजचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊया। मला थोडी विश्रांती घेऊन द्या, लावतो बरोबर तुमचा कार्यक्रम मी। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण आता थोडा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर सर्वात पहिल्यांदा इथं डिस्क्रिप्शनमध्ये यायचं आहे। इथं डिस्क्रिप्शनमध्ये आल्यानंतर इथं शेक इफेक्ट म्हणून असं दिसेल, आणि याखाली निळी लिंक दिसेल तर त्यावर क्लिक करायची। ही जी लिंक आहे ती क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जाईल। तर अलाइट मोशनवर घेऊन गेल्यानंतर इथं असं म्हणजे व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल, आणि इथं पुन्हा नंतर इथं इम्पॉर्ट प्रोजेक्ट आणि इथे �ji क्रिएशन शेक इफेक्ट म्हणून असं काय दिसेल। तर इथं खाली कोपऱ्यात इम्पॉर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं काय इंटरफेस दिसेल। तर मित्रांनो, हे झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट आहे तो इथं ओपन होऊन जाईल। तर शेक इफेक्ट ओपन झाल्यानंतर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर डबल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचं, आणि इथून बीट बुकमार्कची जी प्रीसेट आहे ती पण क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जायचं। इथं पण व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल, आणि इथं इम्पॉर्ट प्रोजेक्ट म्हणून दिसेल। तर इथं केल्यानंतर इथं इम्पॉर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं काय इंटरफेस दिसेल। तर हे झाल्यानंतर इथं असं काय आपलं जे गाण्याची बीट आहे ती इथं इम्पॉर्ट होत जाईल। तर इथं पहिल्यांदा आपण जे आहे ते सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे। तर इथं आहे पहिल्यांदा मला थोडी विश्रांती घेऊन मला थोडी म्हणजे ही जी PNG आहे ती इथं ॲड करून घ्यायची। तर ही जी PNG आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। तर ही जी PNG आहे ती इथं ॲड करून घेतल्यानंतर अशी थोडी झूम करायची, आणि इथं अशी सेंटरला सेट करून द्यायची। नंतर पुढे जायचं आणि कट करून घ्यायचं। कट करून घेतल्यानंतर इथं एकदा हे जी बीट आहे ती इथं ऐकून घ्यायची। तर ही जी बीट आहे ती म्हणजे विश्रांती घेऊन द्या। तर इथं पुढे जी आहे ती विश्रांती घेऊन द्यायची बीट आहे ती इथं म्हणजे PNG आहे ती तिथं ॲड करून घ्यायची। ॲड करून घेतल्यानंतर ही पण अशी तिथं सेंटरला आणायची, आणि पुढच्या बीटवर जायचं आणि कट करून घ्यायचं। कट करून घेतल्यानंतर पुढचा डायलॉग जो आहे तो तिथं ऐकून घ्यायचा। तर इथं आहे लावतो बरोबर, तर ती PNG आहे ती तिथं ॲड करून घ्यायची। तर ही जी PNG आहे ती तिथं ॲड करून घेतल्यानंतर तर लावतो बरोबर ही जी PNG आहे तिथं ॲड करून घ्यायची। ॲड करून घेतल्यानंतर अशी सेट करून द्यायची, आणि पुढे जायचं आणि कट करून घ्यायचं। कट करून घेतल्यानंतर पुढचा जो डायलॉग आहे तो तिथं ऐकून घ्यायचा। लावतो बरोबर तुमचा कार्यक्रम, ती जी PNG आहे ती तिथं ॲड करून घ्यायची। तर मित्रांनो, ही जी PNG आहे ती तिथं ॲड करून घ्यायची, अशी थोडी झूम करायची, आणि इथं अशी सेट करून टाकायची। सेट करून टाकल्यानंतर पुढे जायचं आणि कट करून घ्यायचं। कट करून घेतल्यानंतर तर इथं आता मित्रांनो बघा, इथं हे 4:21 पासून आपले 3 फोटो येतात। तर पहिल्यांदा मी हावाला फोटो घेतो, पुढे जातो आणि कट करून घेतो। नंतर हावाला फोटो घेतो, पुढे जातो आणि कट करून घेतो। नंतर मी हावाला फोटो घेतो, पुढे जातो आणि कट करून घेतो। मित्रांनो, हे 3 फोटो ॲड केल्याचे तर इथून हे 3 फोटो ॲड केल्याच्या नंतर इथून पुढे पुन्हा आपली म्हणजे 𝐘𝐨𝐵 ही PNG आहे ती तिथं ॲड करून घ्यायची। तर व्ह्यू ऑल करायचं। इथं
पहिल्यांदा जी आहे ते 𝐬𝐚𝐤𝐸 म्हणजे 𝐬𝐚𝐤𝐸ची PNG आहे ती तिथं अशी ॲड करून घ्यायची. पुढे जायचं आणि कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून इथं 𝗵𝗍𝗻𝐸ची PNG आहे ती तिथं ॲड करून घ्यायची. मित्रांनो ही पण अशी झूम करायची. पुढे जायचं आणि कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो आता इथून पुढे जे आहे ते म्हणजे सर्व आपले इमेज ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो इथून आता हे झालं की प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं. इथून आता मी सगळे जे काय म्हणजे आपले 𝐬𝐵 फोटो आहेत ते मी तिथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व जे फोटो आहेत ते मी तिथं ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो आपण जे आहे ते सर्व इमेज जे आहेत ते तिथं ॲड करून घेतलेले आहेत 2 रेड लाईनच्या मध्ये. तर इथून आता बॅक यायचं. बॅक आल्यानंतर प्रोजेक्टमध्ये यायचं आणि आपण इथं शेक इफेक्टची जी लिंक होती तिथे यायची आणि पहिल्यांदा आपल्याला म्हणजे इथं इफेक्टमध्ये यायचं आणि मी तुम्हाला PNGचा इफेक्ट दिलेला आहे. तो तिथं इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं एक पहिल्यांदा रेजवाला इफेक्ट दिसते तो तिथं पहिल्यांदा विजिबल करून द्यायचा आणि नंतर तिथं कॉपी पेस्ट करून घ्यायचं. कॉपी पेस्ट केल्यानंतर इथं आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं जायचं आणि सर्व तिथं इमेज आहेत त्यांना पेस्ट करून द्यायचं. मित्रांनो पहिल्यांदा जर आपण रेज इफेक्ट एनेबल केला तरच तिथं आपल्याला चांगलं दिसेल, म्हणजे पुन्हा सारखं विजिबल करावं लागणार नाही. तर अशा प्रकारे जेवढे आपले टेक्स्ट PNGचे इमेज आहेत त्यांना तिथं पेस्ट करून द्यायचं. आणि मित्रांनो ह्याच्या पुढं पण 3 फोटोच्या पुढं पण हे पण टेक्स्ट PNG आहे तिथं पण हाच म्हणजे शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर पेस्ट करून दिल्यानंतर इथं बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथून पुन्हा आपण आता हा वाला इफेक्ट आहे. तर मित्रांनो हा वाला इफेक्ट इथं कॉपी करून घ्यायचा. कॉपी करून घेतल्यानंतर 2 नंबरचा जो इफेक्ट आहे तो तिथं म्हणजे आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं मित्रांनो आता तिथं गेल्यानंतर इथं बघा पहिल्यांदा स्टार्टिंगला 2 इमेज दिसतात तर त्यांना पेस्ट करून द्यायचा. पेस्ट करून दिल्यानंतर त्याच्या पुढे एक लॉंग ड्युरेशनवाली इमेज दिसते ती सोडून द्यायची. नंतर पुन्हा अशा प्रकारे सर्व जे म्हणजे आता इथं बघा 2-3 इमेज जे आहेत ते शॉर्ट ड्युरेशनचे आहेत आणि त्यापुढे एक लॉंग ड्युरेशनवाली लेअर आली तर ती सोडून द्यायची आणि बाकीच्यांना सर्व जे शॉर्ट ड्युरेशनच्या लेअर आहेत त्यांना हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो तिथं पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो मी जो आहे तो सर्व आता मी एकदा तुम्हाला डबल म्हणजे ट्राय करून म्हणजे एकदा करून दाखवतो. तर इथं बघा ह्याला एक तिला पेस्ट केला, नंतर ह्याला एक पेस्ट केला आणि याला एक पेस्ट केला. तर पेस्ट केल्याच्या नंतर इथे एकदम लॉंग ड्युरेशनवाली लेअर आली. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते सर्व इमेजला शॉर्ट ड्युरेशनवाल्या इमेजला जो आहे तो मी शेक इफेक्ट हावाला पेस्ट करून देतो. तर मित्रांनो पेस्ट करून दिल्यानंतर इथून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपण जो म्हणजे शेक इफेक्टची लिंक इम्पोर्ट करून घेतली होती त्यातला शेवटचा इफेक्ट यायचा आणि तिथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं जायचं आणि मित्रांनो इथं आपण आता इथं म्हणजे आपण जे राहिलेले लॉंग ड्युरेशनवाली इमेज आहे त्यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. तर पहिल्यांदा मी ही वाली इमेज आहे तिला पेस्ट करून देतो, नंतर पुढे जातो आणि इथं म्हणजे असे लॉंग ड्युरेशनवाले इमेज राहिलेले होते त्यांना जो आहे तो आपण शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो सर्व इमेजला जे आहे तो मी हा वाला जो शेक इफेक्ट आहे 3 नंबरचा तो मी लॉंग ड्युरेशनवाल्या लेअरला पेस्ट करायचा आहे. तर मी हा वाला इफेक्ट जो आहे तो मी सर्व लॉंग ड्युरेशनवाल्या इमेजला पेस्ट करून देतो. तर मित्रांनो पेस्ट करून दिल्यानंतर इथून आता स्टार्टला यायचे. स्टार्टला म्हणजे इथं आता आपण जिथं आपले 3 इमेज स्टार्ट होते तिथं यायचं. तिथं आल्यानंतर प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून मी एक तुम्हाला ब्लॅक शॅडो दिलेला आहे तो ब्लॅक शॅडो तिथं ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर इथं फिल स्क्रीन करायचं, खाली यायचं आणि इथं जिथपर्यंत आपली जी PNG स्टार्ट होते त्याच्या अगोदरची म्हणजे 3 इमेजला ही जी ब्लॅक शॅडो आहे तो तिथं सेट करून द्यायचा. आणि मी एक तुम्हाला किंग नावाची PNG दिलेली आहे ती तिथं PNG ॲड करून घ्यायची, अशी झूम करायची आणि इथं सेट करून टाकायची. सेट करून टाकल्यानंतर इथं अशी खाली घ्यायची आणि ही पण जिथपर्यंत आपण ब्लॅक शॅडो घेतला आहे तिथपर्यंत कट करून टाकायची. कट करून टाकल्यानंतर ह्या 2 टेक्स्ट PNG झाल्याच्या नंतर इथं पुन्हा इथून फोटो स्टार्ट होते. ह्या 2 PNG झाल्या की इथून पण व्ह्यू ऑल करून घ्यायचं आणि इथून मी एक तुम्हाला म्हणजे ब्लॅक शॅडो दिलेला आहे तो ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायचा. इथं फिल स्क्रीन करायचं, खाली घ्यायचं म्हणजे असं इथं राहून द्यायचं, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. ओढत नेल्यानंतर जिथून आपण आता ब्लॅक शॅडो दुसऱ्या म्हणजे ते 2 फोटो झाल्याच्या नंतर पासून ॲड केला तिथे यायचं. प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं आणि इथून म्हणजे मी ती किंगची PNG दिलेली आहे तीच PNG तिथं ॲड करून घ्यायची, अशी थोडी झूम करायची आणि तशी सेट करून टाकायची. तर मित्रांनो सेट करून टाकल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. ओढत नेल्यानंतर इथून स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर
इथं प्लसवाला आयकॉन क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून मी एक तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे, तो ओव्हरले इफेक्ट तिथं ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो ओव्हरले इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर हा जो ओव्हरले इफेक्ट आहे तो मूव्ह हँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं 90 डिग्रीने तुम्ही असा म्हणजे वरी 90 डिग्रीने रोटेट करू शकता किंवा खाली। तर मी सध्या खालीच रोटेट करून घेतो। केल्यानंतर असं फुल स्क्रीन करून घ्यायचं। फुल स्क्रीन केल्यानंतर इथं यावर क्लिक करायचं, ब्लेंडिंग आणि ऑफसेटमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन करायचं, शेवटला जायचं आणि जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंतच आपली म्हणजे आता आपलं सॉन्ग आपलं जे आहे ते 21 सेकंदापर्यंत आहे। तर इथपर्यंतच येऊन आपण हा जो आहे तो इथं म्हणजे ओव्हरले इफेक्ट आहे तो तिथपर्यंत येऊन कट करून घ्यायचा। तर मित्रांनो कट करून घेतल्यानंतर इथून आता कट करून घेतल्यानंतर इथून स्टार्टला यायचं। स्टार्टला आल्यानंतर प्लसवाला आयकॉन क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे, ती बॉर्डर तिथं ॲड करून घ्यायची। तर ती ही वाली बॉर्डर आहे ती ॲड करून घेतल्यानंतर इथं 3 डॉटवर क्लिक करायचं, फ्री स्क्रीन करायचं, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची। ओढत नेल्यानंतर इथं हे जी म्हणजे ओव्हरले इफेक्ट आहे तो बरोबर कट करून घ्यायचा। तर कट करून घेतल्यानंतर मित्रांनो आता ही पण PNG म्हणजे बरोबर सेट झाली की नाही ती बघायची। डबल प्लसवाला आयकॉन क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला जो काही लोगो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा। मित्रांनो लोगो ॲड केल्यानंतर तर आपला ऑफिशियली मी जो आहे तो हा वाला म्हणजे यूट्यूबचा लोगो ॲड करून घेतो। तर लोगो ॲड केल्यानंतर असा स्मॉल करायचा आणि या कोपऱ्यात असा सेट करून टाकायचा। सेट करून टाकल्यानंतर आणि स्मॉल करायचा आणि इथं सेट करून टाकायचं। सेट करून टाकल्याच्या नंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत आणायचा। ओढत आणल्यानंतर मित्रांनो आता इथून स्टार्टला यायचा। आपला जो काय ऑफिशियली इंस्टाग्रामचा लोगो आहे तो तिथं मी ॲड करून घेतो। तर आपला ऑफिशियली इंस्टाग्रामचा हा वाला लोगो आहे, कोणी फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या मित्रांनो। आणि तुमचा जो काही म्हणजे एडिटिंग विषयी क्वेश्चन्स असतील ते तुम्ही विचारत चला आणि मी तुम्हाला नक्की रिप्लाय करत जाईल। तर इथे शेवटला यायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं। ओढत नेल्यानंतर इथून आता जिथून आपले फोटो दिसतात बघा, आता इथं पण म्हणजे इथं आपले 3 फोटो आहेत बघा। तर तिथं इथून 3 फोटो आहेत। तर इथं काय करायचं, आपण जो लोगोचं लेअर म्हणजे शेवटपर्यंत ओढत आणली तिथे यायचं आणि इथून असं करायचं म्हणजे मधल्या आयकॉन क्लिक करायचं आणि तिथून जिथपर्यंत म्हणजे इथपर्यंत आपल्या इमेज संपून जाते। तर असं केल्यानंतर इथून आता काय करायचं, ही वाली जी लेअर दिसती तर ही वाली लेअर इथं अशी सेट करून टाकायची। सेट म्हणजे इथं अशी स्मॉल करून इथं सेट करून टाकायची। सेट करून टाकल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑफसेटमध्ये इथं ब्लेंडिंग अँड ऑफसेटमध्ये जाऊन इथं कॉन्स्टंटमध्ये जाऊन ओव्हरले करून टाकायचे म्हणजे जास्त चमकणार नाही। करून टाकल्यानंतर पुढे जायचं आणि आता इथून आपली इमेज स्टार्ट होते। तर इथं येऊन हा वाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून पण ही जी PNG आहे ती इथंच अशी सेट करून टाकायची। सेट करून टाकल्यानंतर इथं बॅक यायचं, ब्लेंडिंग अँड ऑफसेटमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन ओव्हरले करून टाकायचे। मित्रांनो अशी केल्यानंतरच आपली जी आहे ती PNG करेक्ट बसणार आहे। तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे। मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो। तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो काय अशा प्रकारे तयार झालेला आहे। तर मी ही जी PNG आहे ती स्मॉल करून घेतो जरा, कारण जास्तच मोठी दिसायला लागली आपली लोगोची PNG। तर मित्रांनो स्मॉल करून घेतल्यानंतर आपला जो इथं सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं। इथं व्हिडिओ 180p ठेवून हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा। मित्रांनो इथं प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल। तर मित्रांनो असं झाल्यानंतरच आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट होणार आहे, अन्यथा एक्सपोर्ट होणार नाही। तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर जय हिंद, जय महाराष्ट्र। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।